स्टार्ट. नमस्कार, माझे नाव आरोही दिलीप पाटील. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे स्त्री भ्रूण हत्या. आई आई, मला वाटलं तू माझी वाट पाहतेस. मला तुझ्या खुशीत झोपायचं होतं, तुझ्या हातानं उष्ट खायचं होतं. पण काय झालं, मी अजून जन्मालाही आले नाही आणि तुझ्या या जगाने आधीच माझा जीव घेतला. का? आई आई, म्हणावं अशी एक मुलगी हवी होती, पण माझं नशीबच खोटं. नाही का विसरलं? मुलगी जन्माला आली. तुम्हाला माहितीये का, मी माझ्या छोट्या हाताने तुमचं सुख वाढवलं असतं, तुमचं म्हातारपण सांभाळलं असतं. पण मी लहान आहे म्हणून, मुलगी आहे म्हणून तुम्हाला मी नको होते का? हे बघा, मी एखादी वस्तू नाही, मी ही एक छोटासा जीव आहे. मला श्वास घ्यायचा होता, हसायचं होतं, खेळायचं होतं. पण असं का केलं तुम्ही? का? आई, तुझ्या हसऱ्या चेहऱ्यासाठी मी काहीही केलं असतं. बाबा, तुमच्या स्वप्नांमध्ये मीही सामील झाले असते, पण तुम्ही मला संधीच दिली नाही. किती नकोशी आहे मी तुम्हाला. तुम्ही म्हणता मुलगी जन्माला आली की ओझं होईल, पण का नाही तुम्ही विसरलं? मुलगीच आई होते, तीच तुमचा परिवार सांभाळते. तुम्हाला माहितीये का, कोण ठरवतं मुलगी असणं गुन्हा आहे? समाज, आई वडील, किती वंशाची परंपरा जपणारी पुरुष प्रधान मानसिकता. सांगा मला, हा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? मुलगा जन्माला येतो तर सगळे सण साजरे होतात, पण मुलगी जन्माला आली तर सगळं जग गप्प. का? मीही मुलासारखीच तुमचं घर समृद्ध करणार नाही का? मग का मला जन्माला येऊ देत नाही? का एवढा माझा तिरस्कार करता? कशासाठी? तुमच्या वंशासाठी का? घराचं सौंदर्य मी आहे, घराची माया मी आहे, घराची संस्कृती मी आहे, घराची लक्ष्मी तुम्ही मला म्हणता, पण तरीही तुम्ही मला जन्म देणं नाकारता. किती स्वार्थी आहात तुम्ही. शायद चूक माझीच आहे. मी मुलगी म्हणून जन्माला येऊ पाहते. मला जर मुलगा व्हावं असतं तर जग उघड्या बाहूंनी माझं स्वागत केलं असतं, आणि मी जर एक मुलगा असते तर सर्वांनी आनंद साजरा केला असता. प्रत्येक क्षेत्रात मुलीच पुढे आहेत. 10वी निकाल घ्या, 12वी, IIT, MBBS यांचे निकाल बघा, मुलीच पुढे आहेत. तुमचं घर आहे ना, तेही एका स्त्रीनेच उभं केलंय, हे मान्य करा. मुलगी हे घराचं भविष्य असते. मुलगी जिथे वाचेल तिथेच घर सुसंस्कृत होईल. मुलगी शिकली आणि प्रगती झाली. माझं एकच स्वप्न आहे, जिथे प्रत्येक मुलगी सुरक्षित असेल, जिथे मुलगा आणि मुलगी समान असेल, आणि जिथे तिला जन्माचा हक्क असेल, आणि जिथे ती न घाबरता हसून जगू शकेल. मुलाप्रमाणेच तिचेही लाड होतील. हे स्वप्न तुम्ही आणि मी मिळून साकार करूया. जाता जाता एवढेच म्हणेन, बेटी वाचवा, बेटी शिकवा,
मुलगी आहे तीच तर जग आहे. बेटी वाचवा बेटी शिकवा, मुलगी आहे तीच तर जग आहे. बेटी वो फूल है जो हर